हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम आहे लेव्हल 2 चा, ज्यामध्ये आपण अ, अध्याय 14वा गुणत्रय विभाग योगचे अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या भाषेमुळेच भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांनाही आपण प्रणाम करूया, ज्यांनी हा उपक्रम झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली तसेच श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला, आणि सर्व इस्कॉनच्या टीमला धन्यवाद देते। सर्वांना सादर प्रणाम करते। उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांनाही सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। तर आपण आज अध्याय 14वा सुरू करतोय। स्क्रीन सगळ्यांना दिसतोय का? पण नाही काहीतरी असा, माताजी. नाही आता हो ना, लहान झालाय ना? खूप छोटा झालाय. काय माहित. तेच मला काही कळत नाहीये। एक मिनिट हा, मला जरा बघते मी काही होतं का, एक सेकंड। एकदा ते बंद करा आणि परत नाही तर लावून बघा. हा, मग मी असं करते, मी एक्झिट करते हा. आणि मी परत जॉईन होते हा। हा. पण तुम्ही सगळे एक्झिट व्हाल, मी मीटिंग एंड केली तर परत सगळ्यांनी जॉईन करा कृपया। नाही, एक मिनिट, त्याच्या आधी मी जरा बघते काही होऊ शकतं का।
त्या ना पेजचा साईज कमी झालाय ऍक्च्युली. हरे कृष्ण माताजी, ऐकू येते आवाज? हो हो हो, येतोय. हा हा. पण मला ना स्क्रीनचं काय झालंय, साईजच कमी होऊन बसलाय म्हणजे. आता तोच मी करायचा प्रयत्न असू दे, करतेय पण पण तो. नाही तर मग आपल्याकडे हा, पुस्तक आहे ना. अ, पुस्तक आहे ते तर अजून कोण आहेच, आहे हो ना? ना. योजना हा, माताजी आहेत ना? पुस्तक आहे का योजना माताजी? आहे माताजी. हा. आहे ना, मग हा मी मग चालेल, श्लोक पुस्तक वाचते, ठेवा. योजना माताजी हो हे हो हो, वाचतील. चालेल चालेल चालेल, हा तसंच करू. हा हा ठीक आहे, मग आपण सुरुवात करूया. हा. बघते मी तेवढ्यात झालं तर असू दे, वेल अँड असू फाईन. दे, हरकत हा हा चालेल. झालं बघा. हा आता दिसतोय थोडा, हा हा पण हा हरकत नाही. हा ठीक आहे. पण माताजी हा तो हरे. लार्ज करू शकतोय, काही प्रॉब्लेम नाहीये. हा. हा हा ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. हा चालेल, बरं. आता हरे कृष्ण सर्वांना. तर अध्याय 14वा, गुणत्रय विभाग योगचा आपण अध्ययन करतोय. तर आता प्रकृतीच्या 3 गुणांचा उल्लेख बघा, यापूर्वी पण कृष्ण अनेकदा भगवद्गीतेमध्ये त्यांनी केलेला आहे. आणि पुढच्या येणाऱ्या अध्यायांमध्येही प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल कृष्ण बोलतात. तर या 3 गुणांना त्यामुळे आपल्याला नीटपणे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. आता एखादा उंदीर असेल बघा, ज्याला समोर एका दोरीने टांगलेला एखादा खोबऱ्याचा तुकडा दिसला, आणि मग उंदीर कसं करतो, थांबतो, आजूबाजूला बघतो, आणि कोणी नाही असं बघून तो खोबऱ्याचा तुकडा खाण्यासाठी जवळ जातो त्याच्या. आणि जसा तो तोंडात तुकडा पकडेल तत्क्षणी पिंजऱ्याचा दरवाजा खाली येतो आणि तो उंदीर पिंजऱ्यामध्ये अडकला जातो. तर उंदीर कसा खाण्याच्या या वस्तूच्या लोभामुळे त्या पिंजऱ्यामध्ये तो अडकला गेला आणि पकडला गेला त्यामुळे. तर तसंच या जगातले हे जे 3 गुण असतात प्रकृतीचे, तर ते मायादेवीचे गुण म्हटले जातात. ही मायादेवी अनेक प्रकारची प्रलोभनं आपल्याला देते, आणि ही प्राप्त करून आपण सुखी होऊ म्हणून या गोष्टींना पकडण्याचा आपण प्रयत्न केला तर आपण बंधनामध्ये अडकतो. आता गुणत्रय विभाग योग ह्याच्यामध्ये जो गुण आहे, या गुणाचा अर्थ काय आहे? दोरी, म्हणजे बंधन एक प्रकारचं. म्हणजे कोणाला बांधायचं असेल तर आपण कसं दोरीचा वापर करू, तसंच हे गुण आपल्याला बांधतात. पण हे बंधन वरवर बघता डोळ्याने दिसत नाही, जणू अदृश्य असं या बेड्या असतात. आता जसं बघा, बाळ जन्माला येतं तेव्हा कसं त्याचा पहिली ओळख ही त्याची आईकडे होते. मग हळूहळू तो पित्यालाही ओळखायला लागतो, मग भाऊ बहीण नातेवाईक, आणि मग पुढे मोठा झाला की मित्रमंडळी, मग विवाह झाला तर पत्नी, तिच्यापासून होणारी मुलं, त्यांची मुलं, असा म्हणजे एक मोठा एक कुटुंब त्याचं असतं. आणि अशा प्रकारे हे बंधन वाढत पण जातं. आता परिवारातल्या कुटुंबातल्या इतर काहींना काही दुःख असेल तर त्यालाही वाईट वाटतं, त्यालाही दुःख होतं. त्यांच्या जीवनामध्ये यश आलं, त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण आले, तर ह्यालाही आनंद होतो, आपणही म्हणजे तोही त्या आनंद साजरा करतो. म्हणजे हे एक प्रकारचं बंधन असतं, आणि या बंधनामुळे त्या कुटुंबातील व्यक्तींच्या सुखामध्ये हा व्यक्ती सुखी असतो, त्यांच्या आनंदामध्ये हा आनंदी असतो, त्यांच्या दुःखामध्ये हा दुःखी होतो. जसं आपण कधी बघा प्रवासाला वगैरे जात असू, लांबच्या म्हणजे लॉंग डिस्टन्स ट्रेन्स असतात जे 24 तासाच्या वगैरे आपण प्रवास करतो, तिथे आपल्याला ना स्लीपर बर्थ मिळतो. आणि अशा ट्रेन मधून जात असताना आपण काही दिवसा झोपत नाही सहसा, त्यामुळे आपण खालच्या बर्थवरती जर का बसलेले असू आणि सामानाची एखादी बॅग ज्याच्यामध्ये काहीतरी लॅपटॉप असेल, काही मौल्यवान अजून काहीतरी असेल, पैसे वगैरे, आपण वरच्या बर्थवरती ठेवलेली असेल. पण आता विचार करा, कोणी एखादा प्रवासी म्हणजे वरच्या बर्थवरती जर का येऊन बसला, तर मग आपल्या मनामध्ये लगेच शंका येते ना, की माझी बॅग वरती आहे, त्याच्यामध्ये लॅपटॉप आहे, आता हा व्यक्ती आहे ज्याला मी ओळखत नाही, ह्याने ती काढली तर. मग आपण काय करतो, लगेच जिथे बसलो आहे तिथे ती बॅग खाली घेतो आपल्याकडे, कारण आपला या बॅगेकडे संबंध आहे.
असाच हा आपला संबंध सर्व वस्तूंशी असतो. या वस्तू आपल्यापासून कोणी दूर नेल्या तर आपल्याला दुःख होतं. आणि हे सगळं कशामुळे होत असतं तर प्रकृतीच्या 3 गुणांमुळे होत असतं. आणि या गुणांमध्ये चढाओढ पण असते. कोणता गुण कोणावरती म्हणजे आपल्यावरती प्रभाव टाकणार हे सगळं म्हणजे ठरत असतं एका प्रकारे. तर 13व्या अध्यायातला जो 22वा श्लोक होता बघा, पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान कारणम गुण संगोस्य सत असत योनिजन्मसु. या श्लोकामध्ये कृष्णांनी 3 गुणांचा उल्लेख केलाय. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान. आता या 3 गुणांच्या मध्ये सांगताना या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की या 3 गुणांचा संग झाल्यामुळेच जीवात्मा देहांतर करतो आणि मग त्याला मग निरनिराळ्या प्रकारचं शरीर प्राप्त होतं. या गुणांच्या प्रभावामुळेच त्याच्या अनेक वासना असतात ज्या एकत्रित केलेल्या असतात अनेक काळापासून. आणि या वासनाच त्याला एका देहामधून दुसऱ्या देहामध्ये स्थानांतर करण्यासाठी बाध्य करतात. जसं आपण बघा एखादा बल्ब असतो त्याच्यावरती रंगीत पेपर लावला की त्याचा प्रकाश खोलीमध्ये तशाच रंगाचा दिसू लागतो. तसंच ह्या प्रकृतीचे जे 3 गुणांच्या प्रभावामुळे मनुष्य तसा तसा वागतो म्हणूया. जशा आपल्या वासना असतील त्याप्रमाणे प्रकृतीचा तो विशिष्ट गुण आपल्यावरती वर्चस्व ठेवतो आणि त्याच्या प्रभावामुळेच आपण तसं तसं वागतो. तर जणू म्हणजे मायादेवीच्या हातातली कठपुतळी आपण बनतो. आपण मायादेवीला इथे दोष देऊ शकत नाही कारण ज्या गुणांचा प्रभाव आपल्यावरती आहे तशाच आपल्या इच्छा किंवा वासना असतात. आता उदाहरणार्थ एखाद्याला दारू प्यायची इच्छा असेल तर बघा त्याला तमोगुणातच राहावं लागेल. तो सत्वगुणात राहून हे असं व्यसन ठेवू शकत नाही. म्हणजे त्याला ते शक्य होणार नाही. तर जे काम करण्याची इच्छा आहे त्याप्रमाणे शरीर आणि त्याप्रमाणेच तो गुण असतो. आता आपण भगवद्गीतेचं बघा अध्ययन करतोय. तर आपण सगळेजण वर्गाला येतो पण सगळ्यांनाच अशा भगवद्गीतेच्या अध्ययनामध्ये इंटरेस्ट असेल असं नाही. आपली रुची आहे आपली जिज्ञासा आहे म्हणून आपण येतो. पण ह्या ज्या विशिष्ट आवडी निवडी आहेत हे सगळं या गुणांच्या प्रभावामुळे होत असतं. तर या सर्व तीन जे प्रकृतीचे गुण आहेत याबद्दलचं सविस्तर ज्ञान कृष्ण अर्जुनाला या अध्यायामध्ये देतात. आणि हे सर्व जाणून घेण्याचं या गुणांच्या बद्दलचं महत्व जाणून घेण्याचं काय महत्व आहे तर या 3 गुणांना आपल्याला पार करायचंय. या 3 गुणांच्या बंधनातून मुक्त होऊन या 3 गुणांच्या वरती आपल्याला स्थित व्हायचं आहे. 3 गुणांच्या वरती स्थित होणं म्हणजे भौतिक प्रकृतीतून आपली सुटका करून घेणं. भौतिक प्रकृती जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत या 3 गुणांचा प्रभाव आपल्यावरती असणारच आहे. तर या 3 गुणांना पार करणं म्हणजेच कृष्ण भावना भावित होणं. आणि कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय आपल्या आत्म्याचं जे देहांतर आहे वेगवेगळ्या शरीरामध्ये जन्म घेणं हेही आपण थांबवू शकणार नाही. सदैव जन्म मृत्यूच्या चक्रामध्येच आपण अडकवून राहू. तर केवळ ही मनुष्य जन्मातच आपल्याला संधी मिळते बघा. आपण जसं 13व्या अध्यायाच्या शेवटी शिकलो की हे सगळी जिज्ञासा करण्याची संधी केवळ उपलब्ध आपल्याला मनुष्य जन्मात आहे. क्षेत्रज्ञ याबद्दल जाणून घेण्याची ही संधी केवळ मनुष्य जन्मात आहे. तर आपल्याकडे हे जे ज्ञान आहे या 3 गुणांचं हे प्राप्त करून एक शुद्ध जीवन आपण जगू शकतो आणि कृष्ण भावना भावित होऊन गुणातीत म्हणजे या 3 गुणांना पार करू शकतो. तर आता पहिला श्लोक आपण बघूया. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचा. हो. श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ चतुर्दशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानाज्ञानमुत्तमम् यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, आणखी पुन्हा मी तुला सर्व ज्ञानातले परमोत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा श्लोकाची सुरुवात परम भूयः अशा शब्दांनी होते. यामध्ये भूयः म्हणजे काय पुन्हा म्हणजे कृष्ण अर्जुनाला परत एकदा सांगतायत प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल. मी तुला परत एकदा सांगणार आहे असं कृष्ण म्हणाले. ज्ञानम उत्तमम असं म्हटलेलं आहे. परम उत्तम ज्ञान इथे कृष्ण अर्जुनाला देत आहेत. आता 9व्या अध्यायामध्ये बघा राजविद्या राजगुह्य योग हा अध्यायाचं नाव होतं. यामध्ये आपण जे ज्ञान घेतलं त्याला परमगुह्य ज्ञान किंवा गोपनीय ज्ञान असं कृष्णांनी म्हटलेलं आहे. आणि हे राजगुह्य किंवा परम गोपनीय ज्ञान काय होतं
तर मी कृष्णांचा अंश आहे, त्यांचा मी सेवक आहे. आणि जरी या भौतिक प्रकृतीमध्ये मी शरीर घेतलं असलं तरी मी कृष्णांचा सेवक आहे. आता ही राजविद्या होती. राजविद्या का म्हटलं होतं आपण? हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे ज्याचा कधीही नाश पावत नाही. आणि आपण जाणून घेतलं की कृष्ण भक्ती ही कशी आहे, शाश्वत स्वरूपाची आहे. या जन्मामध्ये आपण 10% जरी केली तरी पुढील जन्मी आपण 11व्या टक्क्यापासून पुढे सुरू करतो. तर या अध्यायामध्ये 14व्या अध्यायात जे ज्ञान दिलं जाणार आहे त्याला कृष्ण परम उत्तमम असं म्हटलेलं आहे. हे ज्ञान घेऊन 3 गुणांना पार करून गुणातीत होऊन भक्ताला परमसिद्धी प्राप्त होऊ शकते. आता कृष्ण म्हणतात की ऋषी मुनींनी हे ज्ञान प्राप्त करून घेऊन परमसिद्धी मिळवलेली आहे. तसंच आपलंही ध्येय हवं की या 3 गुणांना पार मला करायचं आहे, 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त व्हायचंय. आध्यात्मिक मार्गावरील पूर्णावस्था किंवा परमस्थिती म्हणजे भगवत धामाची प्राप्ती. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना, मनुष्य जन्मात गाठायचं जे आपल्याला ध्येय आहे ते म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करून घेणं. तर त्यासाठी भौतिकामधून अलिप्त व्हायला लागतं, आपल्याला भौतिकाकडे अनासक्ती ठेवायला लागते. त्यावेळेला भगवत धामाच्या विषयी मग आपल्याला आकर्षण वाटू शकतं. तर यासाठी महत्वाचं काय आहे, आपल्याला प्रथम हे ज्ञान घेतलं पाहिजे. जसं आता अर्जुन इथे कृष्णांकडून हे भगवत विज्ञान जाणून घेतोय. तर जीवाने अशा प्रकारे श्रवण केल्याने प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची जी त्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छा आहे ना, ती क्षीण होत जाते. आणि भगवंतांच्या सेवेमध्ये त्याला जीवाला आनंद वाटू लागतो. आणि जेव्हा भगवत प्राप्ती हे ध्येय असेल तेव्हा तो गाठायचा पण प्रयत्न करतो. मग त्या दृष्टीने प्रयत्न करताना प्रमाणित आध्यात्मिक गुरूंची विनम्रपणे तो सेवा करतो. जिज्ञासा ठेवून त्यांच्याकडून प्रश्न विचारून त्याची उत्तरं जाणून घेतो. म्हणजे आपल्या शंकांचं निरसन करून घेतो. त्याचे 4थ्या अध्यायातला 34वा श्लोक होता, तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षांती ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. तत्वदर्शिनः हा शब्द बघा आपण 13व्या अध्यायात जाणला होता की त्याने तत्व जाणलेलं आहे. स्पष्टपणे त्या म्हणजे त्या गुरूंना, आध्यात्मिक गुरूंना ही गोष्ट माहिती झालेली आहे की क्षेत्र म्हणजे कोण, क्षेत्रज्ञ कोण आहेत आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातला आपापसातला संबंध काय आहे, हे तत्व त्यांनी जाणल्यामुळे त्यांना तत्वदर्शिनः म्हटलेलं आहे. आणि अशा तत्वदर्शिनः गुरूंची आपल्याला सेवा करून हे ज्ञान प्राप्त करून घेण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे म्हटलं जातं ना की कृष्णांच्या कृपेने गुरूंची प्राप्ती होते आणि गुरूंच्या कृपेने मग कृष्णांची प्राप्ती होते. तर ध्येय असेल तर आपल्याला मार्ग पण मिळेल. आता एखादा विद्यार्थी कुठल्या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी उत्तम शिक्षकांकडून मार्गदर्शन घेईल, मग तो अभ्यास पण करेल आणि इतर सर्व गोष्टी तो बाजूला ठेवून नियमितपणे हे सगळं करेल, कारण त्याचा ध्येय गाठायचा निर्णय ठाम आहे. तर भगवद्गीता बघा, शिकायला येणाऱ्या लोकांची संख्या म्हणजे कमी असते, पण त्यांची ध्येय पण वेगळे वेगळे असतात. काही ना उत्सुकता असते केवळ की काय आहे भगवद्गीता, एवढं नाव ऐकलंय पण त्याच्यात काय आहे हे बघण्यासाठी येतात. काही ना कर्माच्या बद्दल जाणून जाणून घेण्याची उत्सुकता असते. काहींना मनःशांती प्राप्त करायची असते, क्रोध कमी करायचा असतो. तसं वेगळं वेगळं ध्येय घेऊन लोक भगवद्गीता शिकायला येतात. तर समजून आपल्याला काय घ्यायचंय की आपल्याला आता ध्येय माहिती असेल आपलं तरच आपण ते गाठायचा प्रयत्न करू. एखाद्याला आता ध्येयच माहिती नाही, असा मनुष्य कसा गोंधळलेल्या अवस्थेत असेल, दिशाही नसेल, कुठे जायचं, कुठल्या दिशेने जायचं त्याला कळणार नाही. तसंच गुरूंकडून ज्ञान जाणून घेतल्याने व्यक्ती ज्ञानामध्ये स्थिर होतो असं म्हटलं जातं आणि मग पुढे प्रगती करू शकतो. दिशाहीन, गोंधळलेला म्हणजे मग प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखालीच असतो तो. आणि जेवढा त्यांचा प्रभाव या गुणांचा कमी होऊ लागतो, म्हणजे भौतिकापासून तो अलिप्त होऊ लागतो, तेव्हाच तो कृष्ण भावनेमध्ये एकाग्रतेने स्थिर होऊ शकतो. तर आपल्यालाही भगवत प्राप्तीसाठी कशा छोट्या छोट्या पायऱ्या किंवा स्टेप्स घ्यायच्या आहेत. म्हणजे ध्येय भगवत प्राप्ती आहे तर हे काय आपण एकदम करू शकत नाही. जसं आपण नेहमी उदाहरण घेतो बघा, एखादा स्थूल व्यक्ती आहे आणि त्याला वेट लॉस करायचं आहे, मग 20 किलो 30 किलोचं त्याचं जर का ध्येय असेल तर ते गाठताना त्याने रोज प्रयत्न थोडे थोडे त्याला करावे लागतात, मग ते ध्येय आवाक्यात येतं. तसंच आता आपण गृहस्थाश्रमी आहोत, कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, कोणी नोकरी करत असेल, गृहिणी आहेत तर घर किंवा मुलं सांभाळण्याचं काम आपण करतो. तर हे आपल्याला सोडता येत नाही, कारण हा आपला स्वधर्म आहे आणि त्याचं पालन आपल्याला केलं पाहिजे. पण जो आपला हाही धर्म कृष्णांनी जो आपल्याला सांगितलेला आहे, कृष्ण भावनेचं पालन करणं, याकडेही आपल्याला काही पावलं प्रथम या ध्येयाजवळ जाता येतील का, म्हणजे जवळ जाण्यासाठी घेता येतील का, हा प्रयत्न केला पाहिजे. आता रोजच्या दिनचर्येमध्ये हे आपण तपासून बघू शकतो की जर का ध्येय माझं भगवत प्राप्तीचं आहे, मग त्या दृष्टीने मी माझ्या दिनचर्येमध्ये कुठल्या गोष्टी करते,
जप करू मी करते का, किंवा भगवद्गीता श्रीमद भागवतमचं नियमन पठण करते का, हे आपण सहज करण्याजोग्या गोष्टी आहेत. म्हणजे अगदी हरिदास ठाकूर जसे बघा 192 माळांचा ते जप करत असत. हे ध्येय आपण ठेवू शकत नाही, पण श्रवणम कीर्तनम स्मरणम हे जेवढ्या अधिक करता येतं तेवढं करण्याचा प्रयत्न मात्र नक्की करू शकतो. म्हणजे इथे समजून काय घेतलं, ध्येय आपल्याला माहिती पाहिजे, आणि ध्येय कुठून समजतं, हे ज्ञानाने समजतं, आणि ज्ञान आपण आध्यात्मिक गुरूंकडून घेतो. हा, तर आता दुसरा श्लोक बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदै ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्णाने फलश्रुती सांगितली की हे परम उत्तम ज्ञान प्राप्त करून तसं आचरण केलं तर काय लाभ मिळणार आहे हे सांगितलंय. इथे कृष्ण म्हणतात की हे ज्ञान प्राप्त करून मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो. आता भगवंतांचं स्वरूप कसं आहे, आपण म्हणतो सच्चिदानंद आहे. एक मिनिट. सच्चिदानंद स्वरूप आहे, तर आपणही गुणात्मक दृष्ट्या एकरूप म्हणजे सच्चिदानंद स्वरूप प्राप्त करतो. सत म्हणजे काय, शाश्वत. जसं आता कृष्णांचं शरीर शाश्वत आहे, सत स्वरूपाचं आहे, तसंच सत दिव्य स्वरूपाची शरीराची आपल्यालाही प्राप्ती होते. आता आपलं भौतिक शरीर आहे, पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, ज्याचा नाश होतो. तसंच चित म्हणजे काय, ज्ञानाने परिपूर्ण. परिपूर्ण ज्ञान कुठलं म्हटलं गेलंय, की मी शरीर नसून मी आत्मा आहे, मी कृष्णांचा अंश आहे आणि त्यांचा सेवक आहे, हे चित स्वरूप झालं. आणि आनंदाने परिपूर्ण म्हणजे आनंद, म्हणून अशा प्रकारे ते सच्चित आनंद. आता जेव्हा हे ज्ञान प्राप्त करून तो कृष्णांच्या प्रेमभक्तीमध्ये पाच पैकी कुठल्या तरी एका रसामध्ये स्थित होतो, आणि या रसामध्ये कृष्णांच्या बरोबर प्रेमाची आदान प्रदान करून परमानंदाची अनुभूती घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सच्चिदानंद स्वरूप तो भक्त प्राप्त करू शकतो. इथे गुणात्मक दृष्ट्या एकरूप होणं म्हणजे कृष्णांच्या मध्ये विलीन होणं असा अर्थ घ्यायचा नाही. आपलं अस्तित्व हे नेहमी स्वतंत्र असतं. गुणात्मक दृष्ट्या आपण सच्चिदानंद स्वरूप मात्र प्राप्त करतो. तर श्रीला प्रभुपाद सांगतात की जसं भौतिक जगामध्ये विविधता आहे, तशी आध्यात्मिक जगामध्येही आहे. पुढे आता 15व्या अध्यायामध्ये आपण शिकणार आहोत, पण तुम्हाला आठवत असेल लेवल 1 मध्ये, तर भौतिक जग हे आध्यात्मिक जगाची प्रतिकृती आहे असं आपण म्हटलं होतं. म्हणजे जर का एखादी गोष्ट भौतिक जगात आहे तर ती आध्यात्मिक जगात निश्चित आहे. पण भौतिक जगात ती गोष्ट कशी आहे, विकारी स्वरूपात आहे. आध्यात्मिक जगाचं स्वरूप हे सच्चिद आनंद स्वरूपाचं आहे, कारण भगवंतांचंच धाम आहे. त्यामुळे तिथे सर्व गोष्टी ह्या दिव्य स्वरूपात असतात, सर्व कर्म ही आध्यात्मिक स्वरूपाची असतात, सर्व कृष्ण भक्तीमध्ये विलीन असतात, सर्व वातावरण कसं निर्दोष स्वरूपाचं असतं. आणि भौतिक जगात जे काही असतं ना ते दूषित किंवा दोष असतात, सगळ्यामध्ये विकारी स्वरूपात असतात. पण आध्यात्मिक जग हे कृष्णांचं जग असल्याने जसं कृष्ण परिपूर्ण आहे तसंच आध्यात्मिक जगतामध्ये कृष्णांच्या बरोबर जोडलं गेल्याने सर्व काही परिपूर्णच असतात. कृष्णांना प्रसन्न करणं, त्यांची सेवा करणं, यासाठी त्यांच्या सेवेमध्ये सर्व कर्म करत असतात. त्यामुळे आध्यात्मिक जगामध्ये विविधता तर आहेच, आणि सर्व कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करत असल्याने ती सर्व कर्मही दिव्य स्वरूपात असतात. भौतिक जगात मात्र बघा असं नसतं. भौतिक जगामध्ये आपण परिपूर्ण नसतो. कोणाला तरी श्रेष्ठ मानून त्यांची आपण सेवा करत असतो. मग ते कोणी राजकीय नेते असतील, नोकरीमधील वरिष्ठ असतील, त्यांना आपण म्हणजे काय म्हणतात तो त्यांच्या पुढे त्यांच्याकडे आपण जास्त आपलं आकर्षण असतं. आणि त्यामुळे अशा गोष्टींमध्ये आपल्याला म्हणजे काय म्हणतात ते जास्त आपण वाहून घेतो आपल्याला. पण गोलोक धाम आहे, वैकुंठ धाम आहे, याविषयी आपल्याला वाचन करायला, ह्याबद्दल अधिक जाणून घ्यायला आकर्षण वाटत नाही. भौतिक जगामधलं एखादं निसर्गरम्य ठिकाणाचं आपल्याला अधिक आकर्षण वाटतं. कुठे चित्र आपण बघितलं कुठल्या रमणीय स्थळाबद्दल किंवा काही चर्चा होताना आपण ऐकली, तर आपल्या मनामध्ये विचार येतो की आपणही कधीतरी या ठिकाणी जाऊया. आणि मनाला जर का तीव्र इच्छा झाली तर खरंच आपण त्या दृष्टीने प्रयत्न करू लागतो. तर पण जर का गोलोक धाम आहे, वैकुंठ धाम आहे, याचं जर का आपण वर्णन ऐकलं, एकच मिनिट.
हा, जर का गोलोकधाम आहे, वैकुंठ धाम आहे, ह्याचं जर का आपण मात्र वर्णन ऐकलं तर आपल्याला तेवढं आकर्षण वाटत नाही. खरं तर बघा, तिथे आनंदच आहे. जन्म मृत्यू नाहीये गोलोकधामात, वैकुंठ धामात. राग नाही, द्वेष नाही, कपट नाही, वृद्धत्व नाही, व्याधी नाही, म्हणजे आजारपणही नाही. तरीही आपण तिथे जायला आकर्षित होत नाही. आता याचं कारण काय असेल? तर आपल्या हृदयातले अनर्थ. आणि त्यामुळेच भौतिक जगाविषयी आपल्याला आकर्षण जास्त वाटतं. आणि हे भौतिक जग सोडून जायला आपण तयार असतो. कितीही दुःख जरी असली ना इथे म्हणजे असली, तरी इथेच राहण्याची आपली तयारी असते. जशी आपण ते चित्र बघितलं होतं ना, द फ्लाइट ऑफ अ मॅन इज अ वंडर इन डीड. हम्म. तसंच की तो बघा कुरतडतायत फांदी उंदीर, झाडू म्हणजे झाड हलवतोय, तो हत्ती डंख मारतायत त्या मधमाशा, पण तरीही हा व्यक्ती तिथे त्या दोन थेंबासाठी अडकून राहिलेला आहे. तेच या भौतिक जगाचं चित्र आहे. हा, तर हे आपल्याला समजतं. हे आकर्षण का वाटत नाही? कारण हे आपल्यातले अनर्थ आहेत. आता तिसरा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मम योनिर्महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहम् सम्भवः सर्वभूतानां ततो भवति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. त्यामुळे यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे काय म्हटलंय कृष्णांनी, की ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे या जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्माच्या ठिकाणीच मी गर्भाधान करतो. म्हणजे काय, 84 लक्ष योनीमधील जीवांचे पिता कृष्ण आहेत. आता भौतिक सृष्टीमध्ये जे काही घडतं ते म्हणजे ते क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा यांच्या संयोगाने घडतं. हे आपण आधीच्या अध्यायामध्ये शिकून घेतलंय. म्हणजेच भौतिक प्रकृती आणि जीवांचं एकत्र येणं हे भगवंतांच्या इच्छेनुसार होतं. तर जेव्हा भौतिक प्रकृती म्हणजे ज्याला अपरा प्रकृती म्हणतो आपण, चा संयोग पराप्रकृती म्हणजे जीवाबरोबर होतो, तर त्यावेळेला भगवंतांच्या इच्छेने भौतिक प्रकृतीपासून सर्व जीवांचा जन्म तयार होतो. आता हे समजण्यासाठी म्हणजे ही गोष्ट समजण्यासाठी श्रीला प्रभुपाद एक उदाहरण देतात पुढच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये, की विंचूचं उदाहरण दिलंय त्यांनी, की विंचू कसा भाताच्या राशीमध्ये अंडी घालतो आणि निघून जातो तिथून. तर पुढे या अंड्यातून पिल्ल जन्माला येतात, पण भाताची रास या पिल्लांच्या जन्माचं कारण म्हणता येत नाही. तसंच भौतिक प्रकृती ही जीवाच्या जन्माचं कारण नसते. भगवंत विष प्रदान करतात. आता जीवाला त्याच्या गतकर्मानुसार प्रकृतीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचं शरीर मिळत असतं आणि गतकर्मानुसार असतो त्या शरीराद्वारे सुख किंवा दुःख भोगत असतो. पण हे सर्व भगवंतांच्या नियंत्रणाखाली घडत असतं. आणि हे ज्ञान मुंडक उपनिषदामध्ये दिलेलं आहे 1.1.9 मध्ये. तर इथे आपण लक्षात काय घ्यायचंय, की बघा आपलं आकर्षण हे भौतिकाकडे खूप जास्त असतं. मग हे असं का असतं? तर कृष्ण बीज प्रदान करणारे जरी पिता असले तरी हे सर्व जीव ना प्रकृतीपासून आलेले आहेत. तर त्यामुळे जीवाला भौतिक प्रकृतीचं आकर्षण हे अधिक असतं. जसं आता प्रत्येक मुलाला त्याची आई जन्म देते, तर त्यामुळे त्याचं स्वाभाविक प्रेम हे आईकडे जास्त असतं. मूल आईला कधी विसरू शकत नाही. आईच्या गर्भातून मुलाला जन्म मिळाल्याने आई बरोबरचं त्याचं नातं हे फार जवळचं असतं. पण आईच्या गर्भात गर्भधारणा ही वडिलांच्यामुळे होत असते. त्यामुळे मूळ कारण म्हटलं या मुलाचं तर ते वडील आहेत, आई नाही. तर हेच आपल्या बाबतीमध्ये आपल्यालाही विसर पडल्याने भौतिकाकडे आपण आकर्षित होतो आणि विष प्रदान करणारे पिता म्हणजे भगवंत यांचा आपल्याला विसर पडलेला असतो. आता हा श्लोक आपण समजून घेतल्यावरती आपल्याला लक्षात येतं की सर्व कारणांचे कारण हे कृष्ण आहेत आणि हे ज्ञान घेऊन भौतिकाचं आकर्षण आपल्याला कमी केलं पाहिजे आणि कृष्णांकडे ते वाढवलं पाहिजे. आता चौथा. हरे कृष्ण. हम्म. हो, एक सेकंड. हरे कृष्ण. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. इथे परत कृष्ण तेच सांगतायत की सर्व 84 लक्ष योनींचे बीज प्रदान करणारे पिता कृष्ण आहेत. आता एवढे 84 लक्ष जीव का आहेत? कारण त्यांची चांगली वाईट कर्माचं फळ ते भोगत असतात, ते शरीर प्राप्त करून. आणि प्रकृती मातेसारखी जरी असली तरी जीवाची गर्भधारणा भगवंतांनी बीज प्रदान केल्यामुळे होते. आणि मग पूर्वकर्मानुसार जीव वेगळं वेगळं शरीर हे धारण करतो. आता पुढचा बघू, 5वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृती संभवाः निबधन्ति महाबाहो देहे देहिनं व्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात आपण बद्ध कसे होतो. आता जीवात्मा खरं तर शुद्ध आहे, पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात आल्याने तो बद्ध होतो. या गुणांच्या प्रभावाखाली तो कार्य करतो आणि तो या गुणांनी बद्ध असल्यामुळे त्याला या गुणांच्या नुसार कार्य करावंच लागतं, म्हणजे तो बाध्य असतो असं म्हणूया. आणि त्याप्रमाणेच तो शरीर प्राप्त करतो आणि मग सुख दुःख भोगतो. आता बघा, आपला आत्मा कृष्णांपासून आल्याने गुणात्मक दृष्ट्या तो सच्चिदानंद आहे. पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येऊन तो अशुद्ध होतो आणि सच्चिदानंद स्वभाव आपला तो विसरून आता त्याच्या विरुद्ध परिस्थिती म्हणजे असत, अचित आणि निरानंदी होतो. जसं आता पावसाचं पाणी बघा, डोंगर माथ्यावरती पडतं तेव्हा ते कसं असतं, ओंजळीत घेतलं तर आपल्याला अगदी स्वच्छ दिसतं. पण तेच पाणी जेव्हा डोंगरावरून वाहत खाली येतं ते कसं गढूळ असतं, कारण त्याच्यामध्ये माती असते, दगड इत्यादी सापडतात. तसाच हा आत्मा अशुद्ध होतो प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येऊन. आपलं शरीर मूळचं निरोगीच असतं बघा. लहान बाळ बहुतेक वेळेला निरोगीच असतात, पण जसं जसं वय वाढतं तसं शरीराला एखादा रोग झाला, मग तो रोग ठरवतो की या माणसाचं आता खाणं पिणं कसं काय राहणार आहे. म्हणजे रोग नियंत्रण करतो जणू. जसं काही लोकांना आता डायबिटीस असतो, ऍसिडिटी असते, तर त्यांना एक विशिष्ट प्रकारचं अन्न खात खात नाहीत किंवा त्यांना तसंच खावं लागतं. मग किंवा काहींना आता संधिवाताचा त्रास असेल, मग त्या व्यक्ती त्याच्या सांध्यांना सूज आली असल्यामुळे काही हालचाली करू शकत नाही. किंवा आपल्याला कधीतरी ताप येतो, मग सकाळी उठून जी नेहमीची आपण कामं करतो तीही करू शकत नाही. म्हणजे जणू हा ताप ठरवतो की आता मी काय करू शकेन किंवा मी काय करू शकणार नाही. तसंच प्रकृतीचे हे 3 गुण आपलं नियंत्रण करीत असतात. ते ठरवतात की आपण कसं वागणार, काय करणार. म्हणजे कठपुतळीसारखं ते आपल्यावरती नियंत्रण ठेवून असतात. आणि हे प्रकृतीचे 3 गुण म्हणजे कुठले, तर सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. गुण म्हणजे आपण समजून घेतलं दोरी किंवा बंधन. तर जणू आपण दोऱ्यांनी बांधले जातो, म्हणूनच आपल्याला बद्ध जीव म्हटलं जातं भौतिक प्रकृतीमध्ये. तर या 3 गुणांच्या पैकी कुठला गुण एखाद्या व्यक्तीवरती प्रबळ आहे हे कसं ठरतं, तर त्याचा स्वभाव कसा आहे, त्याच्या वेगळ्या वेगळ्या क्रिया काय तो करतो याच्यावरून ठरतं. त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, कुठल्या गोष्टी त्याला वाचायला आवडतात, बघायला आवडतात, कोणाचा संग तो करतो, याप्रमाणे हे सगळं ठरतं. आणि हे गुण येतात कुठे, तर कसे येतात म्हणजे आपल्यामध्ये, तर मनाने विचार आपण कसं करतो, कोणाबरोबर अधिक वेळ घालवतो, तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्यावरती होत असतो. आणि तसंच गतजन्मातील संस्कार जे काही आहेत आणि त्याच्या इच्छा त्याप्रमाणे पण ठरतं. आता या 3 गुणांपैकी कुठला तरी एक गुण आपल्यामध्ये प्रबळ असतो आणि त्याच्या प्रभावाखाली तो व्यक्ती जगत असतो. आता 13व्या अध्यायातला जो 22वा श्लोक होता, वाचता माताजी जरा तो श्लोक. 13व्या अध्यायातला 22वा. योजना माताजींकडे पुस्तक आहे ना? हो आहे. हा. उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः. अर्थ पण हा, वाचायचा का मात्र? नाही 22वा वाचा माताजी. हा 23वा होता ना? 23वा हा. वाचला का? हो अच्छा. हो. पुरुष का हा पुरुष प्रकृती. हा हा. प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसङ्गोऽस्य सदसद्यो निजन्मसु.
हा, मीच. आता हा श्लोक अनुवाद वाचता माताजी. हो. पुस्तकात लवकर सापडत नाही. हो हो, नाही सावकाश घ्या. हा. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हेच कृष्णांनी इथे सांगितलं होतं अर्जुनाला, पण अर्जुनाच्या ते लक्षात नीट आलेलं नाहीये. हे कृष्णांना समजलं, म्हणून हा 14वा अध्याय पूर्ण गुणांवरती आधारित आहे. आता हे गुण कुठले आहेत, त्यांचा परिणाम काय होतो, या गुणामध्ये मृत्यू आला असताना पुढे काय होतं, हे सगळं सविस्तर कृष्ण अर्जुनाला वर्णन करून सांगतात. आणि या अध्यायामध्ये सखोल असं ज्ञान गुणांच्या बद्दल कृष्णांनी दिलेलं आहे. आता आपण बघितलं तर भगवद्गीतेमध्ये सुरुवातीपासून कृष्ण या गुणांबद्दल बोललेत. तर आपण काही श्लोकांचा आता संदर्भ घेऊन कसं कृष्णांनी त्या त्या ठिकाणी या गुणांबद्दल सांगितलंय हे आपण आठवण करूया. तर योजना माताजी, दुसऱ्या अध्यायातला 45वा श्लोक वाचा बरं, आणि त्याचा अनुवाद. दुसऱ्या अध्यायातला हा 45. हा. हा. त्रैगुण्य विषया वेदात् निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेममात्मवान्. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ व रक्षण यांच्या काळजी. हा, आता यामध्ये या श्लोकामध्ये बघा, प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो असं कृष्ण अर्जुनाला म्हणालेले आहेत. आणि याच्यानंतर मग स्थिताधीर मुनींच्या बद्दल कृष्ण अर्जुनाला सांगतात. तर इथे आपल्याला या श्लोकाचा संदर्भ घेता येतो. त्याच्यानंतर तिसऱ्या अध्यायातला 29वा श्लोक माताजी. माताजी, तुमचा आवाज ब्रेक झाला. कुठला अध्याय? तिसऱ्या अध्यायातला 29. आला तिसरा. आवाज जाता येतोय? आला आला. हा हा. प्रकृतेर्गुणसम्मूढाः सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मंदान् कृत्स्नविन्न विचालयेत्. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि आसक्त होतात. पण असे कर्म करणाऱ्यांकडे ज्ञानाचा अभाव असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानीजनांनी त्यांना विचलित करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, इथे या श्लोकामध्ये परत कृष्ण सांगतात की 3 गुणांच्या प्रभावाने लोक एवढे मोहित होतात की ते भौतिक कर्मात पूर्णपणे आसक्त होतात आणि कृष्णाबद्दलचा मग विचार करू शकत नाहीत. भौतिकामध्ये आसक्ती म्हणजे कृष्णांच्या कडून ते दूरच असतात, हे आपल्याला समजायला पाहिजे. मग चौथ्या अध्यायातला माताजी 13वा श्लोक. हो. अध्याय. अप्रकाश. चातुर्वर्ण्यं मया सृष्ट एक मिनिट. हो, बरोबर आहे हाच. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, या श्लोकामध्येही प्रकृतीच्या 3 गुणांच्या वरती आधारित कृष्णांनी ही वर्णाश्रम पद्धतीची विभागणी केलेली आहे. म्हणजे इथे परत आता प्रकृतीच्या 3 गुणांबद्दलच कृष्णांनी सांगितलं. आता 5व्या अध्यायातला 14वा श्लोक माताजी. हा.
न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्मांची निर्मिती करत नाही. तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे परत कृष्णाने सांगितलं बघा, हे सर्व कार्य प्रकृतीच्या 3 गुणांच्या द्वारे केले जाते. आता 7व्या अध्यायातला 13वा श्लोक. त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितन्नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. त्रिगुणांनी म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांनी मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असे माझे स्वरूप जाणीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे या श्लोकामध्येही कृष्णांनी परत एकदा या 3 गुणांनी बद्ध असल्यामुळेच आपण कृष्णांचं स्वरूप जाणू शकत नाही असं म्हटलेलं आहे. आता ज्या वेळेला आपण 12वा अध्याय शिकलो बघा, तिथे कृष्ण अनेक असे श्लोक म्हणतात की त्यांना म्हणजे भक्तामधले कुठले गुण त्यांना प्रिय आहेत आणि असे म्हणजे असे भक्त कृष्णांना प्रिय आहेत जे त्यांच्यामध्ये ते गुण आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. 13व्या अध्यायामध्ये 8 ते 12व्या श्लोकामध्ये अशा गुणांच्या बद्दल कृष्ण बोललेले आहेत जे एका भक्तामध्ये असतात आणि त्यामुळे तो 3 गुणांच्या वरती असतो. म्हणजे अशा प्रकारे कृष्णांनी अनेक अध्यायांमध्ये या 3 गुणांच्या बद्दल उल्लेख केलेला आहे आणि अर्जुनाला ज्ञान दिलेलं आहे. आता आपण 6व्या श्लोकाकडे वळूया. हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बाध्यति ज्ञानसंगेन चानघ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की सत्व, रज आणि तमो या 3 गुणांमधला शुद्ध गुण हा सत्व गुण आहे. सत्व गुणामध्ये गुणामुळे एखाद्या व्यक्तीमध्ये ज्ञानाच्या प्रकाशाचा उदय होतो. आता याचा अर्थ काय की कान, डोळे, नाक, पाय म्हणजे ही जी कर्मेंद्रिय आहेत आपण म्हणतो अशी कार्य केली जातात जी कार्य शरीरासाठी हितकारक असतात. रजोगुणी व्यक्ती कसा करेल? डोळ्यांनी उत्तेजित दृश्य बघेल, चित्र बघेल. पण सत्वगुणी व्यक्ती हा अर्चविग्रहांचं दर्शन करतो. आता हे जे सत्वगुणी व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये शास्त्रज्ञ असतात, तत्वज्ञानी असतात, डॉक्टर असतात, कवी, लेखक असे बुद्धिवान लोकांमध्ये हा सत्वगुण आढळतो. आणि या सर्वांमध्ये ज्ञान पण अधिक असल्याने स्वतःला ते ज्ञानी मानतात, बुद्धिमान मानतात. सत्वगुणी मनुष्य जो असतो ना तो सुज्ञ असतो. त्याला योग्य अयोग्य ह्याची जाण असते आणि त्यामुळे तो वाईट कर्म, पापकर्म इत्यादी करत नाही. आणि त्यामुळे पापकर्माची फळं म्हणजे कर्मच केलं नाही त्यामुळे पापकर्माची फळं त्याला भोगावी लागत नाही. त्यामुळे तो सुखाचा अनुभव जीवनामध्ये घेत असतो. आता इथे कृष्णांनी अर्जुनाला या 3 गुणांबद्दल ज्ञान द्यायला या श्लोकापासून सुरुवात केली आहे. आणि हे ज्ञान द्यायला सुरुवात करताना कृष्ण अर्जुनाला अनघ असं संबोधतायत. अनघ म्हणजे काय तर निष्पाप. आता कृष्ण त्याला अर्जुनाला अनघ म्हणून का संबोधतात? कारण 3 गुणांचं ज्ञान समजण्यासाठीची जी पात्रता लागते ती अर्जुनामध्ये आहे. आता आपण जसे बघतो की काही लोक उच्च शिक्षित असतात, शांत स्वभावाचे असतात, समृद्ध जीवन जगत असतात, म्हणजे नियमांचं पालन करत असतात ते आणि त्यामुळे त्यांचं जीवन कसं व्यवस्थित म्हणजे ज्याला म्हणतो ना स्मूथली चालू असतं. आता जरी असं असलं तरी सत्वगुणातील हे जे व्यक्ती असतात ते ज्ञानामुळे आणि सुखामुळे बद्ध असतात. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत ते आनंद मानतात म्हणजे एक प्रकारचा त्यांचा संतोष त्यांना असतो जीवनामध्ये. पण त्या पुढची प्रगती म्हणजे जी कृष्ण भावनेचा स्वीकार करून जी ऊर्ध्व प्रगती का करायची हे त्यांना समजत नाही. ते त्यांचा विचार कसा असतो आहे ते सगळं छान आहे म्हणजे
मग भक्ती करायची कशाला? तर हे सत्वगुणी व्यक्ती आहे, जो त्या ज्ञानाने आणि सुखाने बद्ध झालेला असतो, त्यामुळे तो पुढे प्रगती करू इच्छित नाही. आता सत्वगुणाने बद्ध झाल्याने भौतिक जगच त्याला बरं वाटतं आणि भौतिक जगामधली ही जी अपूर्णता आहे, नश्वरता आहे, ही त्याला समजून येत नाही. म्हणून सुख संगेन बधनाती ज्ञान संगेन च असं म्हटलंय. सुख आणि ज्ञानाने हा सत्वगुणी व्यक्ती बद्ध होतो. आता अर्जुनाकडे ज्ञान जरी असलं आणि सुख जरी असलं तरी तो याने बद्ध नाहीये, म्हणून कृष्ण त्याला अनघ असं म्हणालेले आहेत. आता हा जो सत्वगुण आहे हा इतर दोन गुणांपेक्षा म्हणजे रजोगुण आणि तमोगुणापेक्षा हा व्यक्ती बुद्धिमान असतो. या दोघांपेक्षा तो श्रेष्ठ असतो आणि योग्य प्रकारे आपलं कर्म करत असल्याने भौतिक दुःखापासून तो दूर असतो. म्हणजे दुःख आली तरी ज्ञान असल्यामुळे त्याने तो कोलमडून न जाता शांतपणे धीरतेने त्याचा सामना करतो, स्थिर राहतो दुःखांमध्ये. म्हणजे एक प्रकारची स्पष्टता त्याच्यामध्ये असते, त्यामुळे योग्य अयोग्य समजून तो व्यवस्थित तसं वागतो. आणि हे असं करत राहिल्याने त्याचं क्रमशः शुद्धीकरण होतं आणि उन्नती होते. आता इथे समजून घ्यायचं की ही उन्नती किंवा आपण जी म्हटली ही मृत्यूनंतर त्याला उच्च ग्रहांची किंवा स्वर्गलोकाची आधी प्राप्ती होऊ शकते. पण स्वर्गलोक ही तात्पुरती व्यवस्था आहे. पुण्यसंचय संपला की परत पृथ्वीवरती जन्म घेणं हे निश्चित असतं. त्यामुळे सत्वगुणी व्यक्ती पृथ्वी ते स्वर्गलोक, स्वर्गलोक ते पृथ्वी अशाच भौतिक जगामध्ये अडकलेला असतो आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मात्र त्याची सुटका होत नाही. ह्याच्यातलं थोडस वाचूया आपण 6व्या श्लोकामधलं तात्पर्य. शेवटचा श्लोक, सॉरी, शेवटचा पॅरेग्राफ वाचा योजना माताजी. हं. येथे अडचण अशी आहे की जेव्हा जीव सत्वगुणामध्ये स्थित होतो तेव्हा त्याला असा भ्रम होतो की आपणच अधिक ज्ञानी आहोत आणि इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत आणि या समजुतीमुळेच तो बद्ध होतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे वैज्ञानिक आणि तत्वज्ञानी होत. आपल्याला आपल्या ज्ञानाचा फार अभिमान असतो आणि सामान्यतः दोघांचेही राहणीमान उच्च दर्जाचे असल्यामुळे त्यांना एक प्रकारच्या भौतिक सुखाचा अनुभव येतो. बद्ध जीवनातील या सुखाच्या भावनेमुळेच ते सत्वगुणांद्वारे बद्ध होतात. याप्रमाणे त्यांना सत्वगुणी कर्म करण्याचे आकर्षण असते आणि जोपर्यंत त्यांना अशा प्रकारे कर्म करण्याचे आकर्षण असते तोपर्यंत त्यांना प्राकृतिक गुणांना अनुसरून कोणत्या ना कोणत्या प्रकारचे शरीर धारण करावेच लागते. म्हणून त्यांना मोक्ष प्राप्ती किंवा वैकुंठ लोकाची प्राप्ती होण्याची संभावना नसते. पुन्हा पुन्हा सत्वगुणी मनुष्य तत्ववेत्ता, वैज्ञानिक इत्यादी बनू शकतो आणि पुन्हा जन्म मृत्यूच्या दुस्तर चक्रामध्ये त्याला भटकावे लागते. परंतु मायाजनित मोहामुळे मनुष्याला वाटते की हेच जीवन सुखकारक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे सत्वगुण हा 3 गुणातला श्रेष्ठ जरी असला तरी बंधन सत्वगुणामध्येही आहे. आता 7वा बघूया श्लोक. हरे कृष्ण. सत्वगुणात पण बंधन आहे. हम्म. सत्वगुणात पण बंधन आहे. म्हणजे तिन्ही गुण जे आहे हे बंधनाशीच रिलेटेड आहेत. या 3 गुणांना पार केल्यानंतरच बंधन मुक्त होतो. कारण हम्म. तिन्ही गुण भौतिक प्रकृतीमध्ये आहेत. भौतिक प्रकृती म्हणजे बंधन आहे, हे क्लिअर, हे अंडरस्टँडिंग आपल्याला पाहिजे. त्यातल्या त्यात सत्वगुणामध्ये स्थित व्यक्तीला विशुद्ध सत्वगुणाकडे जाण्याची संधी प्राप्त होऊ शकते, कारण त्यातल्या त्यात तो शुद्ध गुण आहे. समजलं ना? हा. पण रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्तीला आता पुढे आपण हेच शिकणार आहोत पुढच्या 2 श्लोकांमध्ये. त्याच्यासाठी ही परिस्थिती, जोपर्यंत तो सत्वगुणामध्ये प्रगती करणार नाही तोपर्यंत तो काहीच करू शकत नाही. म्हणजे जसं बेड्या असतात ना, मग सोन्याच्या असतील सत्वगुणाच्या आहेत पण तरी त्या बेड्याच आहेत. हा. रजोगुणाच्या चांदीच्या असतील पण तरी बेड्याच आहेत आणि त्या लोखंडाच्या आहेत तमोगुणाच्या, पण तरी ते बंधन आहेच असं समजूया. बरोबर. म्हणजे याचाच अर्थ असा आहे ना की आपल्याला ते चार तत्व श्रीला पादांनी सांगितलंय की हो त्याचं पालन करा म्हणजेच आपण सत्वगुणामध्ये येतो थोडक्यात. हो हो. आणि सत्वगुणाचेच करू शकतात बघा. रजोगुणी व्यक्तीला हे पालन करणंच अवघड आहे. नियमाने तो बद्धच होणार नाही ना. त्याच्या महत्वाकांक्षा अशा असतात की त्याच्या कामना खूप आहेत, तर तो म्हणणार हा. मला हे नियम पाळताच येणार नाहीत. जसं आपण बघा पहिला दुसरा तिसरा श्लोक बघितला ना, की तिथे ध्येय आहे तिथेच तो प्रयत्न करणार. रजोगुणीचं ध्येयच वेगळं आहे. रजोगुणीला भगवत प्राप्ती हे ध्येय नाहीये, माझ्या इच्छा पूर्ण करणं हे ध्येय आहे. सत्वगुणामध्ये कुठेतरी शरीरापासून अलिप्तता आलेली आहे. रजोगुणी स्वतःला शरीरच मानतोय, तर त्यामुळे त्याची इंद्रिय तृप्ती हे एकमेव त्याच्यासाठी महत्वाचं साधन आहे सुख प्राप्त करण्याचं. सत्वगुणी थोडासा त्याच्यापासून वेगळा झालेला आहे, वरच्या स्तरावरती गेलेला आहे. म्हणून बघा लेखक आहे, कवी आहेत
किंवा जे शास्त्रज्ञ आहेत, हा म्हणजे हे जर वरच्या स्तरावरचं काहीतरी ज्ञान घेऊ इच्छितात, त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी सापडते, शरीरापासून थोडं वेगळं झालेलं आहे, तशा प्रकारची इंद्रिय तृप्ती त्यांना नाहीये. म्हणून त्यांनी जर का हे नियमांचं पालन केलं तर मात्र ते लवकर प्रगती करू शकतात. पण रजोगुणी क्रमशः होऊ शकतो, जर का त्याने काही आता मार्ग पुढे आपल्याला सांगितलेत ते त्याने पालन केले तर तो सत्वगुणापर्यंत येऊ शकतो. पण त्या अर्थात खूपच म्हणजे स्लो प्रोसेस आहे तो असा. हा. हा. आता 7वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रजोरागात्मकं विद्धि तृष्णासंगं समुद्भवम् तन्निबन्धाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्मांशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे रजो रागात्मकम आणि तृष्णा संगम असं म्हटलेलं आहे. रागात्मकम आणि तृष्णा संगम. तृष्णा म्हणजे काय? वेग, आवेग, ज्याला म्हणतो ना आपल्याला तहान लागली तर खूप अशी लागते बघा, तसं. म्हणजे आता बघितलं जातं ना की काहींना अशी इच्छा असते की कोणी नातेवाईकांनी मोठा बंगला बांधला तर मला पण त्यांच्यापेक्षा मोठा बंगला बांधायचा आहे. कोणी माझा मित्र अमेरिकेला चाललाय तर मलाही जायचंय. अशी तुलनात्मक स्पर्धा ठेवणं, हा, कंपॅरिझन. तर ही जशी पाण्याची तृष्णा असते ती फक्त पाण्यानेच भागते बघा, पाणी प्यायल्यानेच ती तृष्णा भागते, तसा हा रजोगुणी या हा. गोष्टी प्राप्त करण्याच्या मागे लागलेला असतो. मग मान सन्मान मिळण्याची त्याची तृष्णा असते, म्हणून रागात्मकम. रागात्मकम म्हणजे काम, काम इच्छा आहेत त्याच्या, असंख्य वासना आहेत. तसंच स्त्री पुरुष यांच्यामधलं जे आकर्षण आहे त्याचा मुख्य हे म्हणजे कारण म्हणजे रजोगुण आहे. रजोगुण वाढला ना की माणसाची भोग प्रवृत्ती वाढते, अधिक इंद्रिय तृप्ती कशी करता येईल याच्यामध्ये तो सतत असतो. मग संपत्ती हवी, मोठं घर हवं, सुंदर पत्नी हवी, मुलं हवी, असं या गोष्टी त्याला पाहिजे असतात. मान, प्रतिष्ठा, प्रसिद्धी हे या त्याला हव्या असतात. आता हे सगळं मिळवण्यासाठी अर्थातच त्याला परिश्रम पण करावे लागतात. मग तो अनेक प्रकारचे खटाटोप करतो, अनेक कामं करताना दिसतो आणि कर्माच्या फळावरती तो अत्याधिक आसक्त असतो. तन्नी बंधनाती कौंतेय कर्मसंगेन देहिनम, म्हणजे या कर्मामुळेच रजोगुणी बद्ध होतो. कर्म आणि कर्मफळाची आसक्ती म्हणजे सकाम कर्म, लाभ प्राप्तीच्या हेतूने केलेली कर्म, या ह्याने रजोगुणी बद्ध होतो. आता इथे असंख्य इच्छा म्हणजे काम म्हटलेलं आहे बघा. आणि काम कसं आहे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये शिकलोय, कधी न संतुष्ट होणारा म्हणजे काम आहे. म्हणजे इंद्रियांच्या इच्छा कधीही संपत नाही. हे करून झालं, आता ते करूया, ते करून झालं तर अजून काहीतरी वेगळं शोधूया. आणि कितीही पुरवलं तरी इंद्रिय संतुष्ट होत नाही, त्यांच्या इच्छा अपूर्णच राहतात. तर रजोगुणी व्यक्तीसाठी इंद्रिय तृप्ती हे सर्वस्व असतं, म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. आणि इंद्रिय तृप्तीसाठी पैसा कमवावा लागतो म्हणून तो काम करतो आणि त्याचं लक्ष कामाकडून मिळणाऱ्या लाभाकडे सतत असतं, जे त्याच्या बंधनाला कारणीभूत होतो. आता रजोगुणी माणसाची आसक्ती आणि परिणामी त्याचं बंधन हे कमी करण्याचा मार्ग म्हणून त्यांना दान करायला सांगितलं जातं. त्यांच्या उत्पन्नातला काही भाग जर का तो दान करू लागला नित्य नियमाने तर मग कालांतराने त्याची धनाकडची आसक्ती कमी होऊ लागते. आणि अर्थातच हे हळूहळू होतं, म्हणजे असं दान करीत राहिला तर मग क्रमशः हळूहळू सत्वगुणापर्यंत तो प्रगती करू शकतो. आता हे जे आपलं भौतिक जग आहे तर इथे रजोगुणाचा प्रभाव सगळ्यात जास्त आहे. आधुनिक संस्कृती ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये इंद्रिय तृप्तीचं खूप महत्व आहे बघा. याचं कारणच हा रजोगुण आहे. आणि कलियुगातल्या माणसाचा हा गुणधर्म आहे की सर्व बुद्धीचा वापर करून ते भोगाची साधनं तयार करतात. म्हणजे मनुष्याचं जीवन कसं सुखी बनवण्यात येईल, म्हणजे एकमेव मार्ग हा तोच आहे इंद्रिय तृप्तीचा, असा समज असल्याने अशा सुखसोयींची साधनांच्या तयार करण्यामागे मनुष्याची बुद्धी लागलेली असते. आता बाजारामध्ये त्यांची अशी विक्री पण होत असते आणि हे करत राहिल्यामुळे अमर्याद इंद्रिय उपभोग तो घेत राहतो. इथे सुख मिळालं नाही तर तिथे बघूया, जसं आपण त्या 2 पक्ष्यांचं उदाहरण बघितलं होतं बघा, ज्याचं परमात्म्याकडे लक्ष जात नाही. शेजारी एकाच फांदीवरती 2 पक्षी बसलेले आहेत आणि एक पक्षी फळ खाण्यामध्येच व्यग्र आहे, शेजारी बसलेल्या परमात्म्याकडे लक्ष जात नाही. हे तेच कारण आहे, इंद्रिय तृप्तीमध्ये तो व्यक्ती पूर्ण गुंतलेला असतो
आणि इथे सुख मिळालं नाही, मग काहीतरी दुसरं करून बघूया, अजून तिसरं काहीतरी, ही सतत धडपड त्या रजोगुणीची चालू असते, पण समाधानी नसतो. सतत इंद्रिय तृप्तीचे विचार केल्याने त्याला समाधान मिळत नाही आणि त्यामुळे मन अशांत असतं. आता इथे लक्षात घेऊया की कितीही आता अशी सुखसोयीची इंद्रिय तृप्तीची उपकरणं आणि साधनं बाजारात असली तरी उपभोगाची जी क्षमता असते ना, ते माणूस वाढवू शकत नाही. आता माणूस म्हणून काही ठराविक प्रमाणामध्येच आपण अन्न खाऊ शकतो बघा. गुलाबजाम आवडतात म्हणून अधिक सेवन आपल्याला लाभकारी होत नाही, किंवा हत्तीसारखं ढीगभर आपण खाऊच शकत नाही, किंवा गाई म्हशी जशा दिवसभर चरतात बघा, आपण नाही करू शकत. किंवा काही थंड प्रदेशामधली अस्वलं असतात, ती 6-6 महिने झोपतात. अगदी घरचे पाळीव प्राणी कुत्रा मांजर हे पण आपल्यापेक्षा जास्त झोपतात. आपण तसं झोपायला लागलो तर आपण आजारी पडू. त्यामुळे ठराविक मर्यादेच्या बाहेर आपण हे करू शकत नाही. आणि रजोगुणी व्यक्तीला काम म्हणजे त्याच्या इच्छा फार तीव्र असतात. मला हे पाहिजे, आणि पाहिजे म्हणजे अगदी पाहिजेच असं त्याचं असतं. म्हणून सतत एका तणावाखाली हा व्यक्ती राहतो. ते मिळालं त्याला जे पाहिजे होतं तर त्याला काही वेळा आनंद पण होतो, परत भोगाची इच्छा त्याची येते, आणि नाही मिळालं तर त्याला दुःख होतं. आणि पाहिजे तेवढं मिळालं नाही तर क्रोध येतो. तर मी आणि माझं हे यावरच त्याचं जीवन असतं, आणि कर्मबंधनामध्ये मग तो हे करत असताना अतिशय गुरफटून जातो. तर जसं आपण समजून घेतलं ना की रजोगुणी माणूस जर का दान करू लागला तर मात्र कालांतराने त्याची आसक्ती ही कमी होऊ लागते आणि सत्वगुणी तो बनू शकतो. पण रजोगुणी व्यक्तीने भोग इच्छांना जर का मर्यादा ठेवली नाही, अमर्यादित इंद्रिय तृप्ती तो करू लागला, तर आता त्याचं पतन तमोगुणामध्ये होऊ शकतं. आणि मग पुढे त्याला पशुचं शरीर मिळतं. कारण आहार, निद्रा, भय, मैथून याचा अमर्याद उपभोग केवळ पशु करू शकतात. कारण त्यांना त्याचं कर्म लागत नाही. पशु योनी ही कशी भोग योनी म्हटली जाते ना, ते करतात त्याच्या कर्माचं त्यांना फळ मिळत नाही. म्हणजे आता वाघ शिकार करून आपलं अन्न खातो, मग त्याने हरणाला मारलं म्हणून वाघाला कर्मबंधन लागतं का? नाही, पण मनुष्याला लागतं, कारण मनुष्य शरीर ही कर्मयोनी म्हटलं जातं. आणि तसंच मनुष्याने ज्ञानाने कर्म करून त्याचे परिणामामध्ये बदल घडवून आणण्याची बुद्धी मनुष्याला दिलेली आहे. हा, तर हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आता तमोगुण, आठवा श्लोक बघू आता. बघा आता फरक समजला का रजोगुण आणि हो. तमोगुण सत्वगुण मध्ये? तत्व. हा हो. हा. हो. हो. हरे कृष्ण. तमसत्व ज्ञान ज्ञान जन विद्धि वाचतो का? मोह तत् तमसत्व ज्ञान जन तमस्व ज्ञानजं तम तमस्त्व ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य तन्निबद्धति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे तमोगुणाबद्दल श्लोकामध्ये सांगितलंय. तमोगुण हा सत्वगुणाच्या विरुद्ध आहे. प्रमाद, आलस्य, निद्रा, हे तीन याचे प्रमुख लक्षण आहेत. आता हे सुद्धा कसं, आता निद्रा निद्रा बघूया, म्हणजे सर्वसाधारण लोक 7-8 तास झोपतात, पण यांना 12 तास किंवा त्याच्याहून अधिक झोपायला आवडतं. प्रमाद म्हणजे एक प्रकारचा वेडेपणाच, अत्याधिक दारू पिणे किंवा अत्याधिक झोपणे, एक प्रकारची व्यसनाधीनता त्या माणसामध्ये दिसते. आणि ते केल्याशिवाय त्याला राहताच येत नाही. काही लोक बघा वारंवार सिगरेट ओढतात वगैरे, अशी कृती करताना आपल्याला दिसतात. तर हे सगळं प्रमाद आहे. आणि मूर्खपणाने म्हणजे आपल्या समस्यांमध्ये ते भरच घालत असतात, त्यामुळे या गोष्टींना प्रमाद म्हटलेलं आहे. तसंच नशा करणं, जुगार खेळणं, भांडण तंटे करणं, संशयी स्वभाव असणं, आणि नियमितपणे जसं आता म्हणतो ना, काही आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो, तर हे त्यांना जमत नाही. वेळच्या वेळी उठणं, कामाला जाणं हे त्यांना जमत नाही. पण मग आता जीवन निर्वाह चालवायचा म्हणजे पैसे लागतात. मग ते अयोग्य मार्गाने पैसे कमवतात, लाच इत्यादी घेतात, आणि हे मार्ग ते अवलंबतात, आणि ते करत असताना त्यांना आपल्याकडून काही चूक झाली असंही वाटत नाही. कारण तमोगुणाचं लक्षण काय? अज्ञान. अज्ञान असल्यामुळे योग्य अयोग्य हे त्यांच्या बुद्धीला समजतच नाही. कर्तव्य पार पाडणं त्यांना खूप कठीण वाटतं, त्यामुळे ते कर्तव्य पार पाडत नाहीत. आता तमोगुणी लोकांना ही बुद्धीच नसते की योग्य काय अयोग्य काय, आणि त्यामुळे ते दिशाहीन असतात, गोंधळलेले असतात, आणि चुकीच्या गोष्टीच त्यांना योग्य वाटतात.
आणि ज्या योग्य गोष्टी असतात त्या त्यांना चुकीच्या वाटतात. जसं की एखाद्या सामान्य माणसाला ते खूप मोठा मानतात, महात्मा मानतील, त्याची पूजा करतील, पण जो खरा महात्मा आहे त्याला सामान्य माणूस समजून त्याला म्हणजे दुर्लक्ष करतील. अशा मूर्खपणाने ते वागत असतात आणि पुढे त्याचा परिणाम म्हणजे त्यांची अधोगती होऊन त्यांचं पतनच होतं. आता या 3 गुणांचं वर्णन आपण ऐकलं, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. हे ऐकल्यावरती आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती, आपल्या संपर्कात असलेल्या व्यक्ती कुठल्या गुणाने प्रभावित आहे हे आपल्याला समजू शकतो. पण ज्याचं ध्येय, आता बघा आपण म्हटलं ना की ज्याचं ध्येय भगवत धामामध्ये जायचं आहे, तर त्याच्यासाठी हा सत्वगुण खूप महत्वाचा आहे. सत्वगुणाहून पुढे ज्याला प्रगती करायची आहे तो भगवत धामामध्ये जाऊ शकतो, विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होऊ शकतो. पण जो रजोगुणामध्ये आहे, तमोगुणामध्ये आहे, ते पतनाला गुण कारणीभूत होणारे आहेत. त्यामुळे त्याच्यापासून दूर राहायला पाहिजे. भगवत धाम ज्यांना गाठायचं आहे तर त्यांनी रजोगुण आणि तमोगुणापासून आपला बचाव केला पाहिजे. आता 9वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं सुखे संजयति रज कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तुमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्मांशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी व्यक्ती पण बद्ध होतो. सत्वगुणी व्यक्ती खरं तर बुद्धिमान असतो, योग्य अयोग्य समजू शकतो, त्यामुळे तो वाईट कार्य करत नाही आणि परिणामी तो सुखी समाधानी पण असतो. आता या सुखामुळे आणि ज्ञानाने मात्र तो बद्ध होतो. सत्वगुणी व्यक्ती म्हणजे बुद्धिमान, आपण असं वैज्ञानिक बघितलं, तत्वज्ञानी किंवा जे विद्वान असतात, शिक्षण तज्ञ वगैरे असतात, असे लोक खूप ज्ञानी असतात. पण या भौतिक जगाच्या पलीकडे ते जाऊ शकत नाहीत. पृथ्वी ते उच्च लोक, उच्च लोक ते पृथ्वी, असाच ते जन्म घेत राहतात. पृथ्वीवर परत परत येतात आणि तिथे जन्म घेतानाही ते ज्ञानी अशा परिवारामध्येच त्यांचा जन्म होतो. सुखी समाधानी ते आयुष्य जगतात, पण भौतिक जगाकडेच ते बद्ध राहतात. आता जो रजोगुणी आहे, रजोगुणाचं आपण म्हटलं प्रमुख लक्षण आहे खूप इच्छा असणं आणि त्या पूर्ण करण्यासाठी सतत धडपड, कठीण परिश्रमही करतो. जे वर्कोहॉलिक्स ज्यांना म्हणतो ना, ते रजोगुणाच्या खाली येतात. आणि हे कार्य करत असताना सतत मला काय लाभ मिळणार आहे याकडे त्यांचं लक्ष असतं. सकाम कर्म ते करत असतात आणि हेच सकाम कर्म आणि त्या कर्माचं फळ याने रजोगुणी व्यक्ती बद्ध होतो. त्याच्या कधीही न संपणाऱ्या इच्छा आहेत, त्यामुळे तो वारंवार पृथ्वीवरती जन्म घेतो, भौतिक जगातच त्याचा जन्म होत राहतो. आणि रजोगुणी व्यक्ती खूप परिश्रम करतो, धन कमावतो, धनाढ्य बनतो, पण जेव्हा हे धन तो सत्कार्यासाठी वापरतो, म्हणजे दानपुण्य इत्यादी करतो, तेव्हा मग त्याची सत्वगुणापर्यंत प्रगती होऊ शकते. आता तमोगुणी म्हणजे अज्ञान आहे आणि तो वागतोही तसाच अज्ञानात असल्यासारखा, आळशी असतो, कामचुकार असतो, कर्तव्य न बजावणारा असतो, कामामध्ये चालढकल करणारा असतो, झोपेमध्ये वेळ वाया घालवणारा असतो, व्यसनाधीन असतो, सारखं सोशल मीडियाचाच वापर करेल, मित्रांच्या बरोबर दारू सिगरेट यांच्या आहारी जात असेल, नशा करणं, जुगार खेळणं, इंद्रिय तृप्ती ती सुद्धा अमर्याद प्राण्यांच्या सारखी, हे सगळी त्याच्यात लक्षणं दिसून येतात. म्हणजे जणू पशुवध जीवनच तो जगत असतो, कारण त्याला योग्य अयोग्य ठरवण्याची बुद्धीच नाहीये. तर त्यामुळे मनाला येईल असं तो वागतो. स्वप्न रंगवतो मोठी मोठी, पण म्हणजे क्रिया शून्य करतो तो. आता तमोगुणीचं पुढे काय होतं, पशुयोनीमध्येच तो जन्म घेतो, म्हणजे तोही भौतिक जगातच बद्ध राहतो. तर आता हे 3 गुण आणि त्याचा परिणाम हे आपण समजून घेतलं. तर थोडक्यात जर का आपल्याला आठवण ठेवायची असेल तर बघा, जो सक्रिय आहे आणि संतुष्ट आहे, हा तो झाला सत्वगुणी, म्हणजे ऍक्टिव्ह आणि सॅटिस्फाईड म्हणजे सत्वगुण झाला. जो सक्रिय आहे पण संतुष्ट नाहीये म्हणजे तो रजोगुणी झाला, ऍक्टिव्ह आणि डिससॅटिस्फाईड. आणि जो सक्रियही नाही आणि संतुष्टही नाही म्हणजे इनऍक्टिव्ह आणि डिससॅटिस्फाईड, तो झाला तमोगुणी. ते आपण लक्षात ठेवू शकतो. आता 10वा श्लोक. हरे कृष्ण. रजस्तमश्च विभूय सत्वं भवति भारत रजसत्वं तमश्चैव तमः सत्वं रजस्तथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम तम यांचा
इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण भौतिक जगामध्ये आहोत आणि भौतिक जग म्हणजे या तीन गुणांचा प्रभाव. तर हे तीन गुण आपल्या सर्वांमध्ये असतातच हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि या तीन गुणांमध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते. आता भौतिक जगात हे गुण आपल्याला कधीही सोडत नाहीत आणि कुठल्याही एका गुणामध्ये पण आपण राहू शकत नाही. म्हणजे सतत वर्चस्वाची स्पर्धा असल्यामुळे कधी आपल्यामध्ये सत्वगुण वाढतो, कधी रजोगुण वाढतो, तर आपल्यामध्ये कधी तमोगुण वाढतो किंवा कमी होतो. म्हणजे आपण सत्वगुणाला जर का पोषण दिलं तर आपल्यामध्ये सत्वगुण वाढेल. आता सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यामध्ये सत्वगुण हा श्रेष्ठ असं आपण समजून घेतलं. पण असं जरी असलं तरी रजोगुणाचं पण काही महत्व आहे आणि तमोगुणाचं पण महत्व आहे. आता रजोगुणामुळे आपण बरीचशी कार्य करू शकतो बघा. क्रियाशीलता ही रजोगुणामुळे येते. तमोगुण हा शरीराच्या विश्रांतीसाठी आवश्यक आहे, त्यामुळे आपल्याला आवश्यक ती झोप मिळू शकते. पण जेव्हा रजोगुण आणि तमोगुण यांचा प्रमाणापेक्षा जास्त प्रभाव वाढतो ना, तेव्हा त्यांचे दुष्परिणाम दिसून येतात. आता आपण काय खातो, कुठला आहार घेतो, डोळ्यांनी काय बघतो किंवा कानांनी काय ऐकतो, कोणाच्या बरोबर आपण संग ठेवतो, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव आपल्यावरती कुठला गुण प्रभाव टाकणार याच्या हे ठरत असतं. आता सत्वगुणी म्हणजे ज्ञानी व्यक्ती आहे, सुज्ञ आहे, बुद्धिमान आहे. रजोगुण कसा आहे, क्रियाशील किंवा महत्वाकांक्षी व्यक्ती याच्यामध्ये येतात. आणि सत्वगुण श्रेष्ठ म्हटला तरी रजोगुणाचं हे महत्व आपण समजून घेतलं. आता जो राजा असतो बघा, तो रजोगुणामध्ये असतो. जसं राज्याला सुरक्षा प्रदान करतो, तो देशाचं रक्षण करतो, देशाची प्रगती व्हावी, राज्य वाढावं म्हणून तो प्रयत्नशील असतो राजा. आता जसे पंतप्रधान असतात देशांचे, वेगवेगळ्या देशांना जाऊन भेटी घेतात. हा, आपला टुरिझम वाढावा, आपला व्यापार वाढावा यासाठी ते प्रयत्नशील राहतात. तर हे रजोगुणाचं लक्षण झालं. पण आता कसं आहे, रजोगुणामध्ये महत्वाकांक्षा हा फार मोठा गुण आहे बघा. आणि महत्वाकांक्षा गाठत असताना मग कधी कधी त्याच्याकडून ती चूक पण होऊ शकते. तर म्हणून राजा जेव्हा एखाद्या सत्वगुणी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा राज्य करतो ना, तेव्हा तो अधिक यशस्वी होतो आणि नीतिमत्तेने राज्य करू शकतो. जसं आता छत्रपती शिवाजी, रामदास स्वामींच्या त्यांनी उपदेश मानला होता, तर त्याप्रमाणे त्यांनी राज्य केलं म्हणून ते अतिशय यशस्वी झाले. राजा चंद्रगुप्ताने चाणक्यचा उपदेश मानला. हा, म्हणजे रजोगुण आणि सत्वगुण जेव्हा एकत्र काम करतात तेव्हा खूप यशस्वी रीतीने चांगलं कार्य ते करू शकतात. आता आपला जो जीवात्मा आहे तो म्हणतो ना आपण की शाश्वत आहे, पण भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध झालेला आहे. आणि भौतिक प्रकृतीचा गुण आहे की ती सतत परिवर्तनशील आहे. आधिभूत कसं आहे, परिवर्तनशील आहे. म्हणजे या प्रकृतीच्या गुणांमध्ये त्यामुळे सतत वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते परिवर्तन असल्यामुळे. जसं आता पहाटेच्या वेळी सत्वगुण प्रबळ असतो, त्यावेळी सत्वगुणाने इतर दोन गुणांवरती, रजोगुण आणि तमोगुणावरती मात केलेली असते. आणि सत्वगुण प्रबळ असल्याने त्यावेळी सत्वगुणामध्ये जी कार्य करायला तो मदत करतो. मग त्यासाठी मुलांना सांगितलं जातं बघा, सकाळी लवकर उठून पाठांतर करा, अभ्यास करा. कारण यावेळी अभ्यास केला तर तो व्यवस्थित लक्ष लागतं, म्हणजे लागू शकतं, पाठांतर लवकर होतं, आठवणीत राहतं. कारण ज्ञान हे सत्वगुणामध्ये स्थित होऊनच व्यक्ती घेऊ शकतो. आणि त्यासाठी ब्रह्ममुहूर्ताचा जो वेळ आहे, पहाटे सूर्योदयाच्या आधी जो 1.5 तास, या वेळी उठण्याचं खूप महत्व आहे. आणि भक्तही बघा पहाटे उठतात, मंगल आरती करतात, जप करतात, कारण ती वेळ उत्तम मानली जाते. जप करताना मन शांत असतं, स्थिर राहू शकतं इतर वेळेपेक्षा. आता ज्या वेळेला सूर्योदय झाला काही वेळाने, आता म्हणजे दिवस उजाडला की रजोगुणाचा प्रभाव हळूहळू वाढू लागतो. सगळ्यांचीच कामावर जाण्याची घाई, पैसे कमवण्याची धडपड सुरू होते. आणि या दिवसाच्या वेळी रजोगुणाचा प्रभाव जास्त असल्यामुळे सत्वगुण आणि तमोगुणाचा पाडाव त्याने केलेला असतो. आणि रजोगुणाचा प्रभाव म्हणजे बघा, मन ऍक्टिव्ह असतं, सतत कामाचे विचार असतात, तिथे जायचंय, ते करायचंय, हे अशा प्रकारे रजोगुणाचा प्रभाव राहतो. त्यानंतर आता रात्र, सूर्यास्ताच्या नंतरचा वेळ, इथे तमोगुणाचा प्रभाव वाढतो. आणि त्यावेळी तमोगुणाने सत्वगुण आणि रजोगुणावरती मात केलेली असते. तमोगुणी व्यक्तीचा महत्वाचा गुण आपण म्हटलं अज्ञान, आणि त्यामुळे तशीच कार्य त्या गुणामध्ये होतात. चुकीची कार्य करतो तो, चोरी इत्यादी कार्य रात्रीच्या वेळी केली जातात, ते तमोगुणाचा प्रभाव. त्यामुळे आपण जप करायचं ठरवलं रात्रीच्या वेळेला तर ते आपल्याला जमत नाही, सोपं नसतं, म्हणजे झोप येते, लक्ष लागत नाही, हा आपण बघतो. आता हा जो तीन गुणांचा प्रभाव आहे तो केवळ माणसांच्या वरतीच नाही, तर पशु पक्षी,
वृक्षवेली, समाज आणि इतर देशांच्या व्यवस्थेवरही पडतो. तर जेवढा प्रगत देश तेवढा त्याच्यावरती रजोगुणाचा प्रभाव जास्त असतो. जेवढा आध्यात्मिक देश तेवढा सत्वगुणाचा प्रभाव, आणि मागासलेल्या देशांमध्ये, अविकसित देशांमध्ये तमोगुणाचा प्रभाव दिसतो. तर भौतिक प्रकृतीमध्ये असं म्हणूया की असं काहीच नाहीये ज्याच्यावरती या गुणांचा प्रभाव नाहीये. भौतिक प्रकृती म्हणजे गुणांचा प्रभाव हा आलाच. मग ते आहारामध्ये बघा, आपल्याला कांदा लसूण खाऊ नका म्हणून सांगितलं जातं, कारण त्याचाही गुणधर्म तामसिक आहे. ते खाल्ल्याने आपल्यामध्ये तमोगुणाची वाढ होते. किंवा गाय ही सत्वगुणामध्ये म्हटली जाते. तिचं दूध पिल्याने आपल्यामधला सत्वगुण वाढीस लागतो, म्हणून गाईचं दूध प्या म्हणून सांगितलं जातं. किंवा आता उच्च ग्रह आहेत ना, म्हणजे स्वर्ग आदी लोक आहेत, त्याच्यामध्ये सत्वगुण प्रबळ असतो. देवतांमध्ये सत्वगुण आढळतो, पण पृथ्वीवरती रजोगुणाचं प्राबल्य आहे. स्त्री पुरुषाचं आकर्षण, काम, क्रोध, लोभ हे सगळे जे अनर्थ आहेत, हे सर्व आता इथे पृथ्वीवरती सापडतात. त्याचं कारण म्हणजे रजोगुण आहे. आणि तमोगुण हे खालच्या लोकांमध्ये त्यांचं प्राबल्य दिसून येतं आपल्याला. तर या तीन गुणांमध्ये ही सतत चढाओढ, वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते, आणि हे प्रत्येक गुण आपल्याला आपल्याकडे खेचत असतो. मनुष्याची इच्छा असेल ना, तर अभ्यासाने, ज्ञानाने मनुष्य रजोगुणावरती आणि तमोगुणावर मात्र मात करू शकतो आणि सत्वगुणामध्ये स्थित राहू शकतो. आणि कालांतराने मग सत्वगुणातून शुद्ध झाल्यावरती सत्वगुणाच्या पलीकडे असणारा जो विशुद्ध सत्वगुण आहे, तोपर्यंत त्याची उन्नती करून घेऊ शकतो. विशुद्ध सत्वगुण या तीन गुणांच्या वरचा, किंवा जी गुणातीत स्थिती म्हटली जाते, तो आहे. आणि या गुणामध्येच भगवंतांच्या विषयी तो ज्ञान घेऊ शकतो, कारण आता प्रकृतीच्या तीन गुणांचा प्रभाव त्याच्यावरती होत नाही. त्यांना पार करून तो आता गुणातीत झालेला आहे. आणि ही जी गुणातीत अवस्था आहे त्यालाच वसुदेव अवस्था असंही म्हटलं जातं. आता 10वा बघू आपण. नाही, 11वा. आता 10 झाले ना. हम्म, एक श्लोक अजून घेऊ, 12 पर्यंत घेऊ आणि थांबवू आपण. हम्म. हरे कृष्ण. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते, ज्ञानं यदा तदा विद्यात् विवृद्धं सत्त्वमित्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आतापर्यंत आपण समजून घेतलं की रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्ती दुःखी असतो. सत्वगुणामध्ये तो थोडासा आनंद प्राप्त करतो, पण तरी तो खरा निर्मळ आनंद नसतो. तरीही रजोगुणी आणि तमोगुणी पेक्षा तो अधिक सुखी असतो. तर इथे कृष्ण काय सांगतायत या श्लोकामध्ये, की देहाची 9 द्वार ज्ञानाने प्रकाशित झाली की सत्वगुणाची वाढ होते. आता ही 9 द्वार म्हणजे कुठली म्हटली गेली आहे, तर 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदा. ही 9 द्वारे प्रकाशित झाली म्हणजे ज्ञानाची प्राप्ती झाली, तर त्याचा परिणाम स्पष्टपणे त्याच्यावरती दिसतो, म्हणजे त्याच्यामध्ये सत्वगुणाची वाढ होते. तर या गुणांमध्येच मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीत पाहू शकतो, यथार्थ रूपाने तो पाहू शकतो. आणि गोष्टी नियमित किंवा संयमित रूपाने रुची त्याची घेतो. म्हणजे मनाने व शरीराने असा व्यक्ती मग पवित्र असतो. ज्ञान असल्याने विचारपूर्वक निर्णय तो घेतो आणि त्याप्रमाणे तो वागतो. योग्य अयोग्याची अचूक त्याला जाण असते, कारण चुकीच्या गोष्टी तो करत नाही. इंद्रिय त्याची संयमित असतात. सुख समाधानाने, शांतीने तो जगतो. ज्ञान प्राप्ती झाल्याने मनुष्य जीवनाचं महत्व त्याला कळलेलं असतं. गुरूंच्या आदेशांचं तो पालन करतो, साधना करतो, भक्तीचे नियामक तत्वांचं पालन करतो आणि आपल्या इंद्रियांचा वापर कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्यासाठी करतो. त्याचं ध्येय काय आहे? भगवंतांकडे जाणं, हे त्याला स्पष्टपणे माहीत असतं आणि त्यासाठी तो प्रयत्नशील राहतो. आता 12वा बघूया. हरे कृष्ण. म्हणजे इंद्रियांना कंट्रोल मध्ये ठेवतो ना. इंद्रियांना कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, कारण हा. आता तो त्या प्रभावातून बाहेर आलाय ना, रजोगुण हम्म, आणि हम्म, तमोगुणाच्या प्रभावातून बाहेर आलाय, त्यामुळे हम्म. तो हे करू शकतोय. हा. हरे कृष्ण. लोभ प्रवृत्तिरारंभ कर्मणामशमं स्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की पृथ्वीवरती रजोगुणाचं प्राबल्य हे सगळ्यात अधिक असतं. सर्वत्र रजोगुण आढळतो. माझं घर, माझं पैसा, माझं कुटुंब, सगळं काही माझं माझं असं जो आहे ना, तो रजोगुण आहे. आणि जे आहे त्याच्यापेक्षा अधिक पाहिजे हा खटाटोप आणि असमाधान हे म्हणजे पण रजोगुण. जसा धृतराष्ट्र होता बघा, त्याला राज्य प्राप्तीची प्रचंड लालसा होती. तसंच पुत्रमोहही त्याला होता. तर रजोगुणीला हे ज्ञान असतं, शास्त्रांच्या बद्दल माहिती असते त्याला. पण तो काय म्हणतो की माझ्या खूप जबाबदाऱ्या आहेत, त्या मला पार पाडायच्या आहेत. मग मी अध्यात्माकडे वळेन, तोपर्यंत मी वळणार नाही. म्हणजे भौतिकाकडे त्याचं आकर्षण अधिक असतं. कर्मणा आशमहा स्पृहा म्हणजे शमन होऊ शकत नाहीत अशा प्रबल इच्छा असते. अत्यंत तीव्र त्याची लोभ प्रवृत्ती असते. कोणाकडे काही जास्त असेल तर त्याला त्याच्यापेक्षा अधिक जास्त पाहिजे असतं. म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी त्या अत्याधिक आतुर असा तो रजोगुणी असतो. आपली पत्नी, मुलं यांच्याकडे त्याची आसक्ती अधिक असते. आणि या सर्व गोष्टी करत असताना अध्यात्माकडे म्हणजे कृष्णांच्या बद्दलचं त्याला काही ज्ञान घेण्यामध्ये रुची नसते. जे आहे त्याच्यापेक्षा अधिक हवं यासाठी तो सतत म्हणजे कार्यशील राहतो. समाधान तर नसतंच त्याच्याकडे. खूप प्रयास केले, मनाजोगं फळ मिळालं तर काही काळ तो आनंदी राहतो. पण परत त्याची इच्छा होते, त्या दृष्टीने तो प्रयत्न करू लागतो फळ मिळवण्याचे. मनाजोगं फळ मिळालं नाही तर दुःख होतं, क्रोध येतो त्याला. त्यामुळे मन सतत त्याचं अशांत असतं, अस्थिर असतं. आणि अशांत मन बघा कधीही कृष्णाकडे जाण्याचा विचार करत नाही. अशांत मन केवळ इंद्रिय तृप्तीच्या नवीन नवीन योजना आखत असतं. कारण त्याच्या मागचं कारण म्हणजे काम आहे. तर आता एक छोटीशी गोष्ट सांगते रजोगुणावरती आधारित, आणि मग आपण आजचा वर्ग थांबवूया. तर एकदा इंद्र जे स्वर्गाचा राजा आहे, तर एका सभेमध्ये एका ऋषींचा त्याने अपमान होतो त्याच्याकडून. तर त्यामुळे हे ऋषी आता इंद्राला शाप देतात की आता इंद्राला पृथ्वीवरती जाऊन डुकराचा जन्म घ्यावा लागेल. आणि त्याप्रमाणे इंद्राचा जन्म आता डुक्कर म्हणून पृथ्वीवरती होतो. आता या डुकरांचा एक समूह असतो, परिवार असतो. त्याच्यामध्ये आता हा इंद्र राहू लागतो इतर डुकरांप्रमाणेच आणि जीवन जगू लागतो. तर देवदेवतांची इंद्राला परत स्वर्गामध्ये घेऊन जाण्याचा खूप प्रयत्न चालू असतो. पण इंद्र इथे आपल्या परिवाराबरोबर डुक्कर म्हणून जीवन घालवण्यामध्ये आनंदी असतो आणि तो देवतांबरोबर स्वर्गामध्ये जायला नकार देतो. स्वतः ब्रह्मदेव त्याला बोलवायला येतात, पण तरीही इंद्र काही तयार होत नाही. इंद्र म्हणतो की इथे माझं मोठं कुटुंब आहे, त्यांना सोडून मी कुठेच जाणार नाही. म्हणजे आता हा राजा स्वर्गाचा आहे, पण इथे डुक्कर बनून घाणीमध्ये तो राहतोय आणि तरीही तो आनंदी आहे. तर हा भौतिक जगातल्या मायाशक्तीच्या गुणांचा प्रभाव, म्हणजे मायाशक्तीच्या मधल्या गुणांचा प्रभाव आहे, त्रिगुणांचा प्रभाव आहे. मनुष्य आपली वास्तविक ओळख विसरून, कर्तव्य विसरून, तीन गुणांच्या प्रभावाने या सांसारिक सुखामध्ये अडकून गेलेला असतो आणि आध्यात्मिक जगापासून दूर जात राहतो. तर भौतिक जग हे आपण दुःखालयम असंच वर्णन करतो ना. जसं हा आता इंद्र स्वतःला सुखी समाधानी समजत होता, त्या घाणीमध्ये राहण्यातच आनंद मानत होता आणि डुकरांच्या समूहामध्येच जगत होता. तसंच बघा हे आपलं आहे, दुःखालय म शाश्वतम आहे, हे आपलं मूळ घर नाहीये. आता हे समजून घेतलं आपण तरी इथून आपण सोडून भगवत धामात जाण्याची आपली तयारी नसते. म्हणजे दुःख का सोसेना पण आपण इथेच राहणार असंच आपली तयारी असते. तर हे जे आहे ना, हे रजोगुणा अत्याधिक आसक्ती आपली जी इथे आढळते, त्याचं कारण हे रजोगुण असतं. आता पुढचं 13व्या श्लोकापासून आपण पुढच्या वेळेला करू. आणि पुढचा वर्ग आपण आता सोमवारी घ्यायचा ठरतोय ना. हो. सोमवारी जमेल ना सगळ्यांना आता?